मला ती सांगू नका कोण काय ती माहित नाही आम्हाला काय गरज आणि निम्मत टाकते आम्हाला कोण करायची गरज नाही मोदी फिजी कोण निम्मत टाकते आम्हाला काही गरज नाही कुणाची आम्हाला कुणाची गरज नाही निम्मत टाकणार मोदीला पण टाकणार कुणाला मोदीला कोण नाही टाकणार नाही टाकणार एक महाराष्ट्राचा माणूस महाराष्ट्राचा माणूस आहे छातीवर ठोक देणार आणि मराठ्याला आरक्षण मिळत तर भाजपला मतदान आहे भाजपला ना तर भाजपला एक मराठा देत नाही